नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. प्राप्तिकर कायद्याच्या नियमांमध्ये 1 एप्रिल 2026 पासून मोठे बदल होणार असून नोकरदार किंवा पगारदार लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये बेनिफिट जुन्या कर प्रणालीमध्ये मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत. 1 एप्रिल 2026 पासून लागू होणाऱ्या प्रस्तावित नवीन प्राप्तिकर नियमाअंतर्गत पगारदार करदात्यांसाठी काही महत्त्वपूर्ण बदल सुचवण्यात आले आहेत. हे बदल केवळ दर कपातीपुरते मर्यादित नसून अनेक वर्षापासून न बदललेल्या करमुक्त मर्यादा वास्तव परिस्थितीशी सुसंगत करण्याचा प्रयत्न यामागे दिसत आहे. शिक्षण भत्ता, भोजन कुपन, घरभाडे भत्ता, व्याजमुक्त कर्ज मर्यादा, भेटवस्तू अशा इत्यादी मोठ्या प्रमाणात वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. जरी हे सर्व भत्ते पूर्णतः करमुक्त नसले तरी ज्या कारणासाठी भत्ता मिळाला असेल त्या कारणासाठी भत्त्यासाठी खर्च केल्यास मिळालेली सर्व रक्कम करपात्र नसते. त्यामुळे मध्यमवर्गीय आणि पगारदार करदात्यांना प्रत्यक्ष करबत्तीचा फायदा किंवा दिलासा मिळू शकतो. तथापि या सवलती जुन्या कर प्रणालीतच लागू राहतील हे नक्की, पण नव्या कर प्रणालीमध्ये देखील उपलब्ध होतील काय, हा महत्वाचा प्रश्न अद्याप स्पष्ट व्हायचा आहे. पहिला मुद्दा, शैक्षणिक भत्ता. जुन्या नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक भत्त्याची करमुक्त मर्यादा प्रतिमाह 100 रुपये प्रतिमूल व जास्तीत जास्त 2 मुलांसाठी ही सुमारे 1997-98 पासून लागू होती. म्हणजे जवळजवळ 25-30 वर्षामध्ये ही मर्यादा अपरिवर्तित राहिली. म्हणजे वर्षाला फक्त 2400 रुपयांची उत्पन्नाची करमाफी जर खर्च केला तर मिळत होती. त्या काळात खाजगी शिक्षणाचा खर्च हजारो टक्क्यांनी वाढला, परंतु उत्पन्न करमुक्तीची रक्कम मात्र नाममात्र स्वरूपातच राहिली. आता प्रस्तावित नियमानुसार ही मर्यादा प्रतिमाह 3000 रुपये करण्यात येणार आहे. 2 मुलांसाठी वर्षाला 72,000 रुपयापर्यंत शैक्षणिक खर्च केल्यास उत्पन्न करमुक्ती मिळू शकते. 30% कर जर गृहीत धरला तर सुमारे 21,000 रुपयांना अधिक कर बचत होणे शक्य आहे. मध्यमवर्गीय पालकांसाठी हा प्रत्यक्ष आर्थिक दिलासा आहे. हॉस्टेल भत्त्याची जुनी मर्यादा 300 रुपये प्रति महिना ही देखील सुमारे 3 दशकापासून अपरिवर्तित होती. नवीन प्रस्तावानुसार ती 9,000 रुपये प्रति महिना करण्यात आली आहे. निवासी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना याचा थेट फायदा होईल यात शंका नाही. या बदलामुळे 2 मुलांच्या वसतिगृहासाठी केलेल्या खर्चासाठी 2,16,000 रुपयांचा भत्ता खर्च झाल्यास उत्पन्न करमुक्त असेल. सरकारने शिक्षण खर्चाच्या वाढत्या ओझ्याची दखल घेतल्याचे या निमित्ताने स्पष्ट होते. दुसरा मुद्दा, दिव्यांग कर्मचाऱ्यांना प्रवास भत्ता. दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्यातील वाढ ही सामाजिक न्यायाच्या दृष्टीने महत्वाची ठरते. पूर्वी महानगरांमध्ये 3,200 रुपयाची मर्यादा होती. आता ती 15,000 रुपये प्रति महिना करण्याचा प्रस्ताव आहे. पुणे, बेंगळुरू, हैदराबाद यासारख्या शहरात प्रवास खर्च लक्षणीय वाढलेला असताना ही वाढ वास्तववादी आहे. प्रत्यक्षात एखाद्या दिव्यांग कर्मचाऱ्याला संपूर्ण रकमेचा प्रवास खर्च केल्यास वर्षाला सुमारे 1,80,000 रुपयापर्यंत अतिरिक्त करमुक्त उत्पन्न मिळू शकते. मुद्दा 3, भोजन कुपन. भोजन कुपनची करमुक्त मर्यादा प्रतिदिन 50 रुपये ही सुमारे 2000 वर्षाच्या आसपास निश्चित झाली होती आणि जवळपास 25 वर्षाहून अधिक काळ ती बदलली नव्हती. आजच्या परिस्थितीत 50 रुपयात जेवण मिळणं हे अशक्य प्राय बाब आहे. सध्याच्या दरानुसार कार्यालयीन जेवणाचा खर्च सहज 150 ते 200 रुपये होतो. नवीन प्रस्तावानुसार प्रतिदिन 200 रुपये करमुक्त करण्याची भोजनची तरतूद आहे. महिन्याला 22 कामकाजाचे दिवस गृहीत धरल्यास सुमारे 4,400 रुपये प्रति महिना आणि वर्षाला सुमारे 52,800 रुपये खर्च झाल्यास उत्पन्न करमुक्ती मिळू शकते. ही तरतूद सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल. प्रस्तावित 200 रुपयाची मर्यादा ही बाजारभावाशी अधिक सुसंगत आहे. महिन्याला सुमारे 15,840 रुपयापर्यंत वार्षिक अतिरिक्त करमुक्ती मिळू शकते. याचा फायदा सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. मुद्दा 4, कंपनीकडून दिल्या जाणाऱ्या भेटवस्तू. कंपनीकडून दिल्या जाणाऱ्या भेटवस्तूंची 5,000 रुपयांची मर्यादा ही देखील अनेक वर्षापासून कायम होती.
ती आता 15,000 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. म्हणजे सणासुदीच्या किंवा प्रोत्साहन भेटींवर कराचा ताण कमी होणे होय. मात्र 15,000 रुपयाची मर्यादा ओलांडल्यास संपूर्ण रक्कम करपात्र ठरणार असल्याने याबाबत काळजी घेणे अतिशय आवश्यक राहणार आहे. पाचवा मुद्दा, सवलतीच्या कर्जाची मर्यादा. कर्मचाऱ्यांना कमी व्याज दराने किंवा व्याजमुक्त कर्जाची 20,000 रुपयांची मर्यादा ही सुमारे 2001-2 पासून अस्तित्वात होती. जवळपास 25 वर्षे ती अपरिवर्तित राहिली. पूर्वी असे कर्ज देण्याची कमाल मर्यादा 20,000 रुपयापर्यंतच होती. त्यापुढील रकमेवर बाजार दराने व्याज मोजून त्यावर प्राप्तिकर आकारला जात असे. आता ही मर्यादा 2 लाख रुपयापर्यंत वाढवण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे. त्यामुळे अल्पकालीन आर्थिक अडचणींमध्ये मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. 2 लाख रुपयापर्यंत मर्यादा वाढवल्याने कर्मचाऱ्यांना वैद्यकीय, शैक्षणिक आणि वैयक्तिक गरजासाठी आर्थिक मदत घेणे अधिक सुलभ होईल व त्यावर अतिरिक्त कराचा भार पडणार नाही. सहावा मुद्दा, घरभाडे भत्ता. घरभाडे भत्त्याबाबत बदल फार महत्वाचा आहे. पूर्वी मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कोलकाता या 4 महानगरांसाठी जास्तीत जास्त घरभाड्यातील करमुक्त उत्पन्न मूलभूत पगाराच्या 50% इतकी कमाल मर्यादा होती. इतर शहरांसाठी ती कमाल मर्यादा 40% होती. ही वर्गवारी अनेक वर्षापासून बदलली गेलेली नव्हती. आता पुणे, बंगळुरू, हैदराबाद, अहमदाबाद यासारख्या झपाट्याने विकसित झालेल्या शहरांचा देखील त्यात आता समावेश करण्यात आला आहे. पुण्यातील एखाद्या कर्मचाऱ्याचा मूलभूत पगार 50,000 असल्यास पूर्वी त्याला 20,000 रुपयापर्यंत घरभाडे उत्पन्न करमुक्त कमाल मर्यादा होती. आता ती 25,000 रुपये होईल. वर्षाला 60,000 रुपयांची अतिरिक्त उत्पन्न करमुक्ती म्हणजे जवळजवळ 18,000 रुपयांची करबचत 30% दराने होऊ शकते. सातवा मुद्दा, पॅन देण्याच्या मर्यादा. उच्च मूल्याच्या व्यवहारांमध्ये पॅन देण्याची मर्यादाही सुधारित करण्यात आली आहे. हॉटेल बिलासाठी पॅन देण्याची 50,000 रुपयाची मर्यादा वाढून ती आता 1 लाख रुपयाची करण्यात आली आहे. दुचाकी खरेदीतही उच्च किमतीवर पॅन अनिवार्य होणार आहे. या बदलामुळे व्यवहार पारदर्शक राहतील आणि लहान व्यवहारांमधील अनावश्यक अडथळे कमी होतील अशी अपेक्षा आहे. एकंदरीत पाहता नवीन प्रस्तावित तरतुदी पगारदार वर्गासाठी सकारात्मक आणि वास्तववादी वाटतात. कालबाह्य मर्यादा ठरवून प्रत्यक्ष खर्चाची सुसंगत करण्यासाठी रक्कम कमी जास्त करण्यात आल्या आहेत. तथापि एक महत्वाचा मुद्दा कायम आहे. या सवलती फक्त जुन्या कर प्रणालीतच उपलब्ध राहिल्यास नवीन कर प्रणालीत असलेले कमी दर आणि या सवलतीतील तुलना प्रत्येक करदात्याने स्वतंत्रपणे करावी लागेल. काहींसाठी जुनी कर प्रणाली अधिक फायदेशीर ठरू शकते तर काहींसाठी नवी प्रणाली सोपी आणि किफायतशीर राहू शकते. म्हणूनच नवीन नियम हे केवळ दिलासा देणारेच आहेत असं नाही, तर कर नियोजनाचे नव्याने गणित मांडण्याची संधी देणारे आहेत. अंतिम अधिसूचना आणि नियम प्रसिद्ध झाल्यानंतरच याचे स्पष्ट चित्र लक्षात येईल. परंतु सध्याच्या प्रस्तावावरून तरी हे म्हणता येईल की पगारदार करदात्यांच्या दीर्घकालीन अपेक्षांची दखल घेत वास्तवाशी जुळणारे बदल करण्याचा प्रयत्न या बदलात करण्यात आला आहे. याचे परिणाम, या सर्व बदलांचा एकत्रित परिणाम पाहिला तर 2 मुलांचे शिक्षण, घरभाडे, भोजन कुपन आणि इतर भत्ते मिळवणाऱ्या मध्यमवर्गीय कर्मचाऱ्याला वर्षाला 1 ते 2 लाख रुपयापर्यंत अतिरिक्त करमुक्त उत्पन्न मिळू शकते. उच्च कर दर असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही बचत 30,000 ते 60,000 रुपयापर्यंत जाऊ शकते. म्हणजे प्रत्यक्ष हातात येणाऱ्या निव्वळ पगारात वाढ होणार आहे. या बदलांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कालबाह्य आणि अवास्तव मर्यादांना वास्तवाशी जोडण्याचा मोठा प्रयत्न केला आहे. गेल्या 2 ते 3 दशकात महागाई, शहरीकरण, शिक्षण खर्च, निवास खर्च मोठ्या प्रमाणावर वाढला, परंतु कर नियमातील सवलती मात्र स्थिर राहिल्या. त्यामुळे सुधारणांना केवळ रकमेतील वाढ म्हणून न पाहता कर प्रणालीतील संरचनात्मक अद्ययावता म्हणून पाहणे योग्य ठरेल. या सर्व सवलती नवी कर प्रणालीत असतील काय यासाठी अधिसूचनेची वाट पाहावी लागेल. सध्याच्या प्रस्तावावरून तर असे म्हणता येईल की कर प्रणाली अधिक वास्तववादी आणि करदात्याभिमुख करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारने एक महत्वाचे पाऊल टाकले आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.